वेलकम टू ध्रुव्स क्रिएशन. ध्रुव्स क्रिएशन मराठीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत ते म्हणजेच ओली भेल. भेल जी आपल्याला रस्त्यावरती भेटते तीच. तर लॉकडाऊनमुळे खावीशी वाटत असेल तर आपण घरी बनवू शकतो. अशी आज आपण एक ओली भेल बनवणार आहोत. तर ओली भेल बनवण्यासाठी साहित्य काय आहे ते आपण बघूया. तर साहित्याकडे बघूया. तर आपण साहित्याकडे आलेले आहोत. आपण घेतलाय एक टोमॅटो, आता इथे आपण घेतलाय एक टोमॅटो, बटाटा, चिंच गुळाची चटणी. मी त्याची रेसिपी तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये शेअर करेन स्पेशली. मी घेतलं इथे 1 टीस्पून मीठ. इथे घेतलंय मी चिरमुरे 1 वाटीभर, मिरच्या, चाट मसाला. विदाउट वेस्टिंग आवर टाइम लेट्स गेट स्टार्टेड. ते एक बाउल घ्यायचा आहे. त्यात आपल्याला आपले चिरमुरे काढून घ्यायचे. झालेली आहे आपल्या ओली भेळ. आपण ह्याला गार्निशिंगसाठी बारीक शेव टाकायचा वरतून घेतलेला. जर तुम्हाला कोथिंबीर टाकायची तर तुम्ही वरतून कोथिंबीर देखील टाकू शकता, देखील टाकू शकता. आणि मी ह्याच्यात कुठचंही प्रमाण नाही घेतलं, डायरेक्ट आपल्या मनाप्रमाणे. आणि थोडंसं वरतून सेंदोळ मीठ असेल तर सेंदोळ मीठ. मस्तपैकी आपली ही अशी ओली भेळ आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूया एका नवीन ह्याच्यासोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत घरात राहा, सुरक्षित राहा आणि मेन म्हणजेच खात राहा.